नमस्कार, स्टिचिंग विथ लीला या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आता मी तुम्हाला शिकवणार गळ्याला पायपिंग कशी लावतात किंवा पायपिंग कशी लावतात। गळ्याला म्हणा हाताला कशालाही पायपिंगचा आपल्याला उपयोग होतो। तर मी हा गळा कापून घेते आता, गोल गळा, त्याला आपण पायपिंग लावूया। पायपिंगच्या पट्टे तुम्हाला मी दाखवणार आहे। गळा कापलेला आहे। तर आपल्या पायपिंगचे पट्टे कशा काढायचे ते बघा। हे काठाचं कापड आहे बघा, हे उभं कापड आहे। उभ्यामध्ये आपल्याला तिरकी पट्टी काढायची, उभ्या कपड्यामध्ये तिरकी पट्टी। जास्त तिरकी पण नाही घ्यायची, थोडी तिरकी घ्यायची बघा। 1-1 इंचाच्या पट्ट्या काढायच्यात आपल्याला। हे बघा, हा उभा कपडा आहे, उभ्यामध्ये ही तिरकी पट्टी। आपण 1 इंचाचं माप घेऊया। उभ्या कपड्यात तिरक्या पट्ट्या काढल्यानं पायपिंग तुमची एकदम व्यवस्थित छान येते। आता ह्या पट्ट्या काढल्यात आपण। हे बघा, ह्या टोक ह्या बाजूला पट्टीचं, तर ह्या बाजूचं टोक इकडं पाहिजे, विरुद्ध पाहिजे त्याच्या। हे बघा, हे इकडं पाहिजे। ह्या कापडा अजिबात ताणला जात नाही बघा, हे उभं कापड आहे। ज्यावेळी असं टोक येतं उलट, ते आपण असं सुलट करून घ्यायचं। उभा कपडा आला पाहिजे। हे बघा, हे उभं कापड, ह्याच्या विरुद्ध ते टोक आलं पाहिजे। हे बघा, ह्याच्या विरुद्ध हे टोक। हे बघा, तिन्ही पट्ट्याचे बघा तुम्ही टोक विरुद्ध आहेत। हे बघा, आणि हे पण बघा। हे बघा, आता आपल्याला हे विरुद्ध टोक अशी, हे बघा, विरुद्ध जोडायचे असे। बरोबर असं घ्यायचं हे टोक। हे बघा, इथं थोडं सोडायचं, इकडं थोडं, मधोमध टीप मारायचं। हे बघा, हे पण टोक आलं विरुद्ध, याच्या विरुद्ध हे टोक ठेवायचं। हे बघा, त्याच्यावर आपण डबल टिक मारून घेऊया पट्टीवर। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल। हे बघा, हे टोक कापून टाकायचे, थोडं बरोबर असं बारीक करून घ्यायची पट्टी, म्हणजे पायपिंग करताना त्रास होत नाही। आता बघा ही पट्टी कशी तयार झाली आहे बघा, सरळ एकदम। हे बघा कशी ताणली जाते। आता आपण लावून घेऊया पट्टी। तर पट्टी लावताना मी काय सांगते ते नीट लक्ष देऊन बघा।
पट्टी लावताना आपल्याला गळा अजिबात ओढायचा नाही ब्लाऊजचा, फक्त पट्टी ओढायची आपल्याला, ती पण जास्त प्रमाणात नाही. मी दाखवते तुम्हाला बघा. हे बघा, हा बघा समजा ब्लाऊजचा गळा आहे बघा, हे असं सरळ ठेवायचंय. हे बघा पट्टी थोडी ओढली बघा, पट्टी ओढायची थोडी. हे बघा गळा सरळच ठेवलाय, हात लावत नाही मी. हे बघा ही पट्टी ओढायची. गळा ओढत नाही अजिबात. याच्यात अजून एक सांगते तुम्हाला, हा जर गळा चुकून ओढला गेला तर आपला गळा सरळ बसत नाही, तो असा उभा राहतो. आणि घातल्यावर आपल्याला त्याची चूक कळत नाही की आपलं कशामुळे असं होतं. एक तुम्हाला महत्त्वाची सूचना सांगितली मी. गळा जर ओढला पट्टी बरोबर तर गळा उभा राहतो बघा. हे बघा ही पट्टी अशी उभी राहते. हे बघा ही अशी उभी राहते, म्हणजे आपली पट्टी बरोबर. जास्त गळा ओढल्यावर आणखी एक होतं की गळपट्टी खूप प्रमाणात ओढली तर ह्या कपड्याला खालच्या ब्लाऊजला चुन्या चुन्या पडतात बघा. 2 गोष्टी मी सांगितल्या यातल्या यात. आता ही पट्टी आत दुमडायचं, हे त्याच्यावर ही पट्टी घ्यायची आहे बघा, हे अशी. आणि मग ही तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही बारीक मोठी आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे बघा पाहिजे तेवढी बारीक घ्या, मोठी घ्या, कशी घ्या बघा. आणि पट्टीच्या खालना टीप मारायची बरोबर. हे बघा शिलाईचं तोंड आतमध्ये, त्याच्यावर पट्टी आणि मग ही अशी दुमडायची. पट्टी ओढून लावली की बघा असं बांगडीसारखा छान बोट येतो बघा, एकदम सुंदर दिसतो असा. आणि ब्लाऊज घातलं की एकदम मस्त फिटिंगला गळा बसतो. पट्टी लागली चांगली की तुमचा गळाही छानच बसणार बघा. बघा किती छान गळा आलाय बघा. तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहत चला, तुम्हाला नवीन काहीतरी पाहायला मिळेल.